हाय हॅलो नमस्कार, मी सुंदर सोनवणे तुम्हा सर्वांचं फार्मसी सुंदर या माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत। बालदिन विषयाच्या भागामध्ये मुलांच्या सर्दी आणि खोकल्यावरील घरगुती उपाय यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत। हिवाळा सुरू होताच मुलांना सर्दी आणि खोकल्याचा त्रास होण्याची शक्यता वाढते। मुलांची प्रतिकार शक्ती अजूनही विकसित होत असते, त्यामुळे त्यांना सर्दी, खोकला आणि घसा खवखवणे यासारखे त्रास वारंवार होऊ शकतात। बालदिनाच्या निमित्ताने मुलांना नैसर्गिक आणि घरगुती उपायांनी कसे आराम मिळवून द्यायचे हे जाणून घेऊया। सर्दी आणि खोकल्यासाठी घरगुती उपाय। 1. हळदीचं दूध, टर्मरिक मिल्क। गुणधर्म: हळदीमध्ये अँटीबायोटिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, जे खोकल्यावर उपयुक्त आहेत। हळदीचे दूध कसे बनवावे? 1 कप गरम दुधामध्ये अर्धा चमचा हळद घाला। झोपण्यापूर्वी मुलांना हे दूध पाजल्याने आराम मिळतो। 2. तुळशी आणि आल्याचा काढा, तुळसी जिंजर डेकॉक्शन। गुणधर्म: तुळशी आणि आल्यामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत। ते कसे बनवावे? 5-6 तुळशीची पाने, 1 छोटा आल्याचा तुकडा आणि 2 कप पाणी एकत्र उकळा। या काढ्यामध्ये थोडं मध मिसळा आणि कोमट असताना मुलांना द्या। दिवसातून 1-2 वेळा हा काढा पाजल्यास खोकला कमी होतो। 3. आल्याचा रस आणि मध, जिंजर ज्यूस विथ हनी। गुणधर्म: आले खोकल्यासाठी उत्तम औषध आहे, तर मध घशाच्या खवखवीवर आराम देते। कसे बनवावे? आल्याचा ताजा रस काढा आणि त्यात अर्धा चमचा मध मिसळा। हे मिश्रण दिवसातून 2 वेळा मुलांना चाटवा। 4. वाफ घेणे, स्टीम इनहेलेशन। गुणधर्म: वाफ घेण्याने नाकातील कफ पातळ होतो आणि सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळतो। वाफ घेणे कसे करावे? गरम पाण्यामध्ये 2-3 थेंब निलगिरी तेल घाला आणि मुलांना वाफ घेण्यास सांगा। हे करताना डोके एका टॉवेलमध्ये झाकावे, जेणेकरून वाफ चेहऱ्यावर येईल। गवती चहा, लेमन ग्रास टी। गुणधर्म: गवती चहा घशातील खवखव दूर करण्यासाठी प्रभावी आहे। गवती चहा कसा बनवावा? 1 कप पाण्यामध्ये काही गवती चहाची पाने आणि थोडं आले उकळा। यामध्ये मध घालून मुलांना कोमट पाजल्याने खोकल्याचा त्रास कमी होतो। 6. हळद आणि सैंधव मिठाच्या गरम पाण्याच्या गुळण्या, गार्गलिंग विथ टर्मरिक अँड रॉक सॅल्ट। गुणधर्म: घशाची खवखव दूर करण्यासाठी आणि जंतू नष्ट करण्यासाठी हा उपाय उत्तम आहे। कसे करावे? 1 कप गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर सैंधव मीठ मिसळा। या पाण्याने दिवसातून 2दा गुळण्या करा। मुलांच्या सर्दी खोकल्यापासून संरक्षणासाठी काही टिप्स। 1. गरम कपडे घाला। थंड वातावरणात मुलांना उबदार कपडे, मफलर आणि टोपी वापरायला सांगा। 2. पुरेशी झोप, मुलांना रात्री 8-10 तासांची झोप घेऊ द्या। झोपेमुळे मुलांची प्रतिकारशक्ती वाढते। निष्कर्ष: सर्दी आणि खोकल्यावर घरगुती उपाय नैसर्गिक आणि सुरक्षित असतात। बालदिनाच्या निमित्ताने मुलांची आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि या सोप्या उपायांनी त्यांना लवकरच आराम मिळवा। बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा। तुमच्या लहानग्यांना आरोग्यदायी आणि आनंदी जीवन मिळो। आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच। डू लाईक, कमेंट अँड शेअर विथ फ्रेंड्स। सबस्क्राइब माय चॅनल फार्मसी सुंदर। Click on the bell icon for notification. Thank you.